रसमलाईसाठी पनीर बनवतो आहे, पण त्यासाठी आपल्याला एकदम सॉफ्ट पनीर लागतं. तर ते आता आपल्याला कसं बनवायचं ते आपण बघूया. म्हशीचं दूध घेतलं आहे 1.5 लिटर, की ज्याचा आपल्याला आता छेना करून घ्यायचा, म्हणजे पनीर करून घ्यायचं आहे. आणि मग आपण ते दूध फाडून घेणार आहोत. हे बघा, दुधाला उकळी आली आहे. जास्त उकळी नाही आणायची आपल्याला. तर आता आपण गॅस करूया बंद आणि याला थोडंसं थंड होऊ देऊ. ठेवूया बाजूच्या गॅसवरती. तिथे याला मी घेते खालती. आता बघा, दूध आपलं गरमच आहे. इथे आपल्याला थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे. इथे मी वाटीमध्ये 2 चमचे व्हिनेगर घेतलं आहे आणि त्याच्यात पाणी नाही घातलेलं. तर आपल्याला हे थोडं करून फाडायचं आहे. थोडं कडक झालं पनीर तरी चालतं, पण रसमलाईला जर सॉफ्ट असेल तर आपली रसमलाई जास्त छान होणार. हे बघा, आपलं पनीर किती छान म्हणजे दूध छान फाटलं आहे, एकदम सॉफ्ट झालं आहे. इथे आधीच आपण एक भांडं तयार ठेवलं आहे आणि मी साधारण हे 4 चमचे व्हिनेगर टाकले, कारण 2मध्ये फाटलं नाही गेलं. आणि हे बघा, पाणी आणि हे पनीर अगदी वेगळं झालं आहे. तर आपण टाकणार आहोत बर्फाचे 3-4 क्यूब. आपल्याला हे हलवून घ्यायचे. आणि आता आपण हे पातील्यात चाळणी ठेवली आहे आणि एक कपडा ठेवला आहे. मलमलचा कपडा आहे, त्यामध्ये आपण हे ओतून घेणार आहोत. तर आपलं पनीर छान झालं आहे. इथे आपण आता चिल्ड वॉटर टाकतोय, म्हणजे चिल्ड पाणी, गार पाणी. आणि आपण ते पूर्ण धुवून घेतोय. मी बर्फ टाकला होता पाण्यामध्ये. हे पाणी तुम्ही कणिक मळायला, आमटीमध्ये, कढीमध्ये, सूप करायला वापरू शकता. फ्रीजमध्ये बाटलीत घालून तुम्ही ठेवू शकता. हे आता आपल्याला ह्या पनीरचं जे पाणी आहे हे पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यात पाणी राहता कामा नये. जेवढं आपल्याला जमेल तेवढं पूर्ण पाणी याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं हे पनीर तयार झालंय. एकदम पाणी पूर्ण अगदी पिळून घ्यायचं ते, आणि कोंबट असतानाच मळायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग ते कडक होणार. आता एकदम सॉफ्ट आहे. आता हे काढून घेते मी. तर हे कोंबट आहे. कोंबटमध्येच आपल्याला या तळहाताने पूर्ण सॉफ्ट करून घ्यायचं आहे. बस झालं. इथे
इथे बघा आपण छान मळून घेतलं आहे हे पनीर. आता हे आपलं झालं आहे की नाही बघायला आपण असा गोळा घ्यायचा. हातावर हा जर गोळा आपला त्या गोळ्याला जर चीर पडली नाही तर आपलं हे मिश्रण बरोबर झालं समजायचं. याला थोडीशी इथे बघा चीर पडते, तर अजून थोडंसं आपण 2 मिनटं मळून घेऊया. इथे आपलं आता परत आपण 5-1 मिनटं मळून घेतलं आहे. छान गोळा झाला आहे. तर आपल्याला साधारण छोटे छोटे साखरेच्या पाकात टाकले ना, म्हणजे पाण्यामध्ये उकळण्यासाठी, तर ते अजून मोठे होणार. असा गोळा केला की त्याला थोडासा दाब द्यायचा. त्याला थोडंसं दाबायचं मध्ये. या पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया. इथे बघा आपले गोळे बनवून तयार झालेत. तरी आपण आता गॅसकडे जाऊया.